portion of it. तेव्हा आपण वाचूया पहिले पेत्र किंवा दुसरे पेत्र, खरे तर पहिला अध्याय, त्यापैकी काही भाग. Simon Peter, a servant and an apostle of Jesus Christ, to them that have obtained like precious faith with us through the righteousness of God and our Savior Jesus Christ. शिमोन पेत्र, येशू ख्रिस्ताचा दास आणि एक प्रेषित, याच्याकडून आपला परमेश्वर आणि तारणारा येशू ख्रिस्त याच्या न्यायीपणाच्या द्वारे ज्यांना आमच्यासारखा मोलवान विश्वास मिळाला आहे त्यांना. I like the way that's stated right there. मला आवडते ज्या प्रकारे त्या तेथे म्हटले गेले आहे. Because my whole subject this morning is based on faith. See? कारण माझा संपूर्ण विषय या सकाळी केवळ विश्वास या विषयावर आधारित आहे. समजले? Let me read that again. Listen close. मला ते पुन्हा वाचू द्या. लक्षपूर्वक ऐका. Simon Peter, a servant and apostle of Jesus Christ, to them that have obtained like precious faith through the righteousness of God our Savior and Jesus Christ. शिमोन पेत्र, येशू ख्रिस्ताचा दास आणि प्रेषित, त्यांना ज्यांना मिळाला मोलवान विश्वास आमच्यासारखा मिळाला, परमेश्वराच्या न्यायीपणाच्या द्वारे, आमचा तारणारा आणि येशू ख्रिस्ताच्या द्वारे. Notice, he is saying that I have obtained this faith. लक्षात घ्या, तो म्हणत आहे की मला हा विश्वास मिळाला आहे. And I'm addressing this to them that has obtained the like precious faith. आणि मी त्यांना उपदेश करीत आहे ज्यांना ह्यासारखा मोलवान विश्वास मिळाला आहे. It's not to the outside world. This is to the church. मी इच्छितो हे बाहेरील जगासाठी नाही, हा मंडळीसाठी आहे. Those that are in Christ. पहा, ते जे ख्रिस्तामध्ये आहेत. Grace and peace be multiplied unto you through the knowledge of God and through of Jesus Christ our Lord, according as His divine power has given unto us all things. परमेश्वर आणि आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्या ओळखीने तुम्हाला कृपा आणि शांती विपुल होत. त्याच्या दैवी सामर्थ्याने आम्हाला सर्व गोष्टी दिल्या आहेत. His divine power now has given unto us all things. त्याच्या दैवी सामर्थ्याने आता आम्हाला सर्व गोष्टी दिल्या आहेत. That pertain unto life, godliness, through the knowledge of Him that has called us to glory and virtue. ज्या सुभक्ती जीवनाला साधक आहेत, त्याच्या ओळखीच्या द्वारे ज्याने आम्हाला गौरव आणि सद्गुण मिळण्यासाठी बोलावले आहे. Whereby are we given unto us exceeding great and precious promises. म्हणून त्याच्या योगे आम्हाला दिली गेलेली आहेत अत्यंत मोठी आणि मोलवान अभिवचने. That by these promises we might be partakers of the divine nature. की त्यांच्याद्वारे ही अभिवचने आम्ही दैवी स्वभावाचे भागीदार व्हावे. Let that soak real deep now. आता ते खरोखर अगदी खोलवर रुजू द्या. Not preaching this morning, we're just teaching this lesson. Divine nature. या सकाळी मी प्रचार करीत नाही, आम्ही केवळ हा पाठ शिकवत आहोत. दैवी स्वभाव. Let me read that fourth verse again now so you won't miss it. आता मला ते चौथे वचन पुन्हा वाचू द्या, त्यामुळे तुम्ही ते चुकणार नाही. Whereby are given unto us exceeding great and precious promises, that by these promises त्यांच्या योगे आम्हाला दिली गेली आहे. त्यांच्या योगे आम्हाला दिली गेली आहेत अत्यंत महान आणि मोलवान अभिवचने. की त्यांच्या योगे ही अभिवचने we might be partakers of the divine
nature, having escaped the corruption that is in the world through lust. See, the world, we've escaped that now. He's addressing this to the church. आम्ही त्या दैवी स्वभावाचे विभागी व्हावे यासाठी की त्याकडून तुम्ही जगातली दुष्टाई जी वासनेमुळे आहे ती चुकवावी. पहा, हे जग आम्ही ते आता चुकवलेले आहे. तो हा उपदेश मंडळीसाठी देत आहे. That's why we're here this morning, is to find out. त्यामुळेच आम्ही ह्या सकाळी येथे आहोत हे समजावून घेण्यासाठी. What is the way? What is God's requirement? कोणता मार्ग आहे, परमेश्वराची काय मागणी आहे. There's not a person in here that loves God but wants to become more like Christ. येथे अशी कोणतीही व्यक्ती नाही की ती केवळ परमेश्वरावर प्रेम करीत नाही, परंतु अशी इच्छा करते की अधिकाधिक ख्रिस्तासारखे बनावे. That's laid out here. Every Christian. आता ते येथे बाहेर ठेवले आहे प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीकरिता. I'm an old veteran. मी एक वृद्ध लढवय्या आहे. Look at brother and sister Kid here. They're probably the oldest in the building. येथे भाऊ आणि बहीण कीड यांच्याकडे बघा. कदाचित ते ह्या इमारतीमध्ये सर्वात वृद्ध असतील. But if I'd ask them, what is your heart's desire? परंतु जर मी त्यांना विचारेन, तुमच्या हृदयातील इच्छा काय आहे, It'd be close to the God. ती असेल परमेश्वराच्या निकट जाणे. When you learn of Christ, there's something about Him that's so loving. जेव्हा तुम्ही ख्रिस्ताबद्दल जाणता, तेथे काहीतरी त्याच्या संबंधी असे आहे, ते खूपच प्रेमळ आहे. You just try to get right into Him. तुम्ही केवळ थेट आत जाण्याचा प्रयत्न करता. Use this expression. आता या आविर्भावाबद्दल क्षमा करा. I told my wife here not long ago that she is both getting old, and I said to her, मी माझ्या पत्नीस सांगितले, या येथे फार काळ झाला नसेल, ती दोघेही वृद्ध होत चाललेले आहोत, आणि मी तिला म्हटले, I said, do you love me like you used to? मी म्हटले, तू पूर्वी करायची तसेच प्रेम माझ्यावर करतेस का? She said, I certainly do. तिने म्हटले, हो, निश्चितच करते. And I said, you know, I love you so much. आणि मी म्हटले, तुला ठाऊक आहे, मी अद्यापही तुझ्यावर प्रेम करतो. So I would like to take you and pull you inside of me so we can just really be one. मला तुला घेऊन आणि माझ्या आत सामावून घेणे आवडेल, त्यामुळे आपण खरोखर केवळ एकच बनू शकू. Now that, multiply that by 100 million. अधिक, आता त्यास 10 कोटीने गुणा. And then you'll find out how that the believer who falls in love with Christ, आणि नंतर तुम्हाला कळेल की विश्वासू जो ख्रिस्ताच्या प्रेमात पडतो, wants to get into Him because it's a love. त्याच्या आत जाण्याची इच्छा धरतो, कारण ते एक प्रेम आहे. And here He's going to show us how that through these promises, आणि येथे तो आम्हाला हे दाखवणार आहे की ह्या अभिवचनांच्या द्वारे we might be partakers of Christ's divine nature. आम्ही ख्रिस्ताच्या दैवी स्वभावाचे भागीदार बनू शकू. These mortal bodies. How that we can be partakers. हे नाशवंत शरीर कशा प्रकारे आपण भागीदार बनू शकू. I might say something. प्रेम करतोस. Now, right now, before you're married, everything's just fine and dandy. आता अगदी आता तुम्ही लग्न करण्यापूर्वी सर्व गोष्टी केवळ सुरेख आणि ऐटबाज असतात. But after you get married, then the toils and trials of life come in. परंतु तुमचे लग्न झाल्यानंतर परिश्रम आणि परीक्षा जीवनात येतात. That's when you've got to be so in love that you understand one another. तेव्हा त्यावेळी तुम्ही इतके प्रेमात असायला हवे की तुम्ही एकमेकांना समजून घ्याल. When you're disappointed in her, she disappointed in you, you still understand one another. जेव्हा तुमची तिच्या बाबत निराशा होते, तिची तुमच्या बाबत निराशा होते, तरी सुद्धा तुम्ही एकमेकांना समजून घेता. That's the way it is with Christ. तशाच प्रकारे ते ख्रिस्ताबाबत आहे. See? We've got to be
so in love with Him. समजले? आम्ही त्याच्याबरोबर इतके प्रेमात असायला हवे. So when we ask for something and He doesn't give it to us, that doesn't shake us a bit. इतके की आम्ही जेव्हा काहीतरी गोष्ट मागतो आणि तो त्या आम्हाला देत नाही, त्यामुळे आम्ही किंचित हलू शकत नाही. See why? And the only way you can do that is to become partakers of His divine nature. समजले का? आणि ते तुम्ही केवळ एकाच मार्गाने करू शकता, त्याच्या दैवी स्वभावाच्या विभागी होण्याने. Then you'll understand the reason He can't give it to you. नंतर तुम्हाला समजेल त्या कारणामुळे तो तुम्हाला त्या गोष्टी का देऊ शकत नाही. Partakers of His divine nature. त्याच्या दैवी स्वभावाचे भागीदार. And look here, having escaped the corruption that is in the world through lust. आणि इकडे पहा, वासनेमुळे असणाऱ्या दुष्टाईपासून जी जगात आहे, आम्ही चुकवलेली आहे. Escaped it. He was here to the church. ती चुकवलेली आहे. पहा, ते कोणासाठी आहे? ते मंडळीसाठी आहे. Them who are in Christ has been exalted above these things. ते जे ख्रिस्तामध्ये आहेत, या सर्व गोष्टींच्या पासून वर उंचावलेले आहेत. Not he exalted himself, but Christ brought him up. त्याने स्वतःला उंचावर आणलेले नाही, परंतु ख्रिस्ताने त्याला उंचावर आणले. To my colored brothers and sisters who are present this morning, माझ्या काळा वर्ण असलेल्या भाऊ आणि बहिणींनो, जे या सकाळी उपस्थित आहेत, I don't mean this to do any harm. कोणाच्याही भावना दुखवण्याच्या उद्देशाने माझ्या म्हणण्याचा अर्थ नाही. But is in a meeting some time ago. I don't know whether I ever said it at the Tabernacle. I've told it many places. परंतु काही काळापूर्वी मी एका सभेमध्ये होतो. मला ठाऊक नाही ही गोष्ट मी टॅबरनॅकल मध्ये कधी सांगितली किंवा नाही. मी ती गोष्ट पुष्कळशा ठिकाणी सांगितलेली आहे. There's a colored sister said, "Can I have a testimony? Testify?" तिकडे कृष्णवर्णीय बहीण होती. ती म्हणाली, मला एक साक्ष मिळू शकते काय किंवा साक्ष देण्याचा? Certainly, sister. Go right ahead. निश्चितच बहिणी, अगदी चालू ठेव. She says, "I want to make this testimony for the glory of God." ती म्हणाली, ही साक्ष मी परमेश्वराच्या गौरवाकरिता देऊ इच्छिते. She said, "You know, I ain't what I ought to be." ती म्हणाली, तुम्हाला ठाऊक आहे, मी जशी असणे जरुरी आहे तशी मी नाही. And she said, "I ain't what I want to be." But आणि ती म्हणाली, जशी माझी बनण्याची इच्छा आहे तशी मी नाही, परंतु she said, "One thing sure, I ain't what I used to be." ती म्हणाली, एक गोष्ट खात्रीपूर्वक आहे, मी जशी पूर्वी होते तशी मी आता नाही. See, she had come from somewhere. She had been brought up. समजले? ती कोठून तरी आलेली होती. तिला वर आणले गेले होते. That's how we know we passed from death unto life. त्याच प्रकारे आम्ही जाणतो, आम्ही मरणातून जीवनात पार गेलेले आहोत. We look back to the pit where we were hewed from. आम्ही त्या खड्ड्यात वळून पाहतो, ज्यापासून आम्हाला छाटून वेगळे करण्यात आले आहे. Hey, we're not what we want to be. We're not even what we ought to be. समजले? आम्हाला जसे बनण्याची इच्छा आहे तसे आम्ही नाही. जसे असणे जरुरी आहे तसे सुद्धा आपण नाही. But one thing we're thankful for, we're not what we used to be. परंतु एका गोष्टीसाठी आम्ही आभारी आहोत. जसे आम्ही पूर्वी होतो तसे आता आम्ही नाही. We're on the road. I haven't escaped the corruption of the world. ते बरोबर आहे. आम्ही मार्गावर चालत आहोत आणि जगाच्या दुष्टाईपासून बचावलेले आहोत. Haven't escaped that. The lust and corruption of the world. You're above that. वासना आणि जगाच्या दुष्टाईपासून बचावलेले तुम्ही त्याच्या वरच्या पातळीवर आहात. Now that's the type of person that he's talking to. आता त्या प्रकारची व्यक्ती त्या संबंधी तो बोलत आहे.
the person that has escaped these things. See, the corruption of the world. ती व्यक्ती जिने ह्या गोष्टींपासून बचाव करून घेतलेला आहे. पहा, ती जगाची दुष्टाई. And besides this, given all diligence, added to your faith virtue, and to the virtue knowledge. आणि ह्याशिवाय सर्व परिश्रम पूर्वक आपल्या विश्वासाला सद्गुण आणि सद्गुणाला ज्ञान. And to knowledge temperance, to temperance patience, to patience godliness. आणि ज्ञानाला इंद्रिय दमन, इंद्रिय दमनाला सहनशीलता, सहनशीलतेला सुभक्ती. And to godliness brotherly kindness, and to brotherly kindness charity. आणि सुभक्तीला बंधुप्रीती आणि बंधुप्रीतीला प्रीती जोडा. Now, He has given us the outline here what to do. आता त्याने आम्हाला येथे बाहेरील रूपरेषा दिलेली आहे की आम्ही काय करावे, Know how to do it. कसे करावे ते जाणून घ्यावे. Now, as I said, we all are trying to come closer to God. आता जसे मी म्हटल्याप्रमाणे आपण सर्वजण परमेश्वराच्या निकट येण्याचा प्रयत्न करीत आहोत. That's why I chose this message this morning for the church. त्याकरिता या सकाळी मी हा विषय मंडळीकरिता निवडलेला आहे. Knowing that people are traveling for, last night I said, how many here out of town? हे जाणून की लोक प्रवास करणारे आहेत. गेल्या रात्री मी म्हटले किती जण येथे आहेत जे शहराबाहेरील आहेत. About 98% of the people from out of town. सुमारे 98% लोक शहराबाहेरील आहेत. How many is here from 100 miles? किती जण येथे आहेत जे 100 मैलापासून आहेत. What went over, I guess, 80%. का माझ्या अंदाजाप्रमाणे 80% ते जास्त गेले. How many is here from over 500 miles? किती जण येथे आहेत जे 500 मैलापासून आहेत. And nearly a third of the people were here from over 500 miles away. आणि सुमारे 1/3 लोक येथे होते जे 100 आणि 500 मैलाच्या दूर अंतरापासून होते. Think of it. Of the people traveling. त्या प्रवास करणाऱ्या लोकांबद्दल जरा विचार करा. Well, those people doesn't come to the church like that just to be seen. ठीक, हे लोक चर्चमध्ये केवळ आपल्याला दाखवून घेण्याकरिता येत नाही. There's no, is what the outside world would see any beauty around this place. तेथे असे नाही, ज्याप्रमाणे बाहेरील जग पाहिल असे कोणतेही सौंदर्य या जागेला नाही. They're all common people, poor, ordinarily dressed. There's no great anthems from some pretended to be angelic choir. ते सर्व लोक सामान्य आहेत, गरीब, साधारणपणे पोशाख घातलेले, स्वर्गीय गीत समूहाचे ढोंगी करणाऱ्याप्रमाणे येथे कोणी महान स्तुती गाणारे नाहीत. Pipe organs and some stained glass windows. पाईप ऑर्गन्स आणि काही काचा रंगवलेल्या खिडक्या. You have a hard time getting a seat on a bench and stand around a wall. तुम्हाला बाकावर बसण्यासाठी जागा मिळण्यास सुद्धा कठीण प्रयास पडतात आणि भिंतीच्या सभोवती उभे राहण्यास. They don't come for such as that, but they come because inside of them. त्या गोष्टींकरिता ते येत नाहीत, परंतु ते येतात कारण त्यांच्या अंतःकरणात It's something that sees a beauty that the natural eye doesn't see. असे काहीतरी आहे जे एक सौंदर्य बघते जे नैसर्गिक डोळे पाहू शकत नाही. It's a spiritual eye that catches the beauty of Christ. ती एक आत्मिक नजर आहे जी ख्रिस्ताची सुंदरता लक्ष वेधून घेते. That's why they come. त्याकरिता ते येतात.